मला वाटतं 1.5 इंचाचा फरक आहे ना. आणि हा पाय पण मागे आहे आणि हा पाय पुढे आहे. तर ह्याला आपण करू आजच. ठीक आहे. 1 विथ आणि 3 बोट. हे बघा 1 आणि 4 बोट. हा 16 झालं ना कमी. ओके. लेवल मध्ये आले का पाय? हो आले. 3 ओके. घ्या. सोडा. घ्या श्वास. सोडा. पहिले खूप दुखत होती. आता बघा बरं. दुखती का आता? बिलकुल. बरं आता हे शोल्डरचं बघा बरं. दुखत होते. खात वाटते का दोन्ही पण? आता किती टक्के फरक वाटतो तुम्हाला? 80% ना. ओके. आता हातावर करा. पहिले 100% दुखणं एकदम. चला थोडासा थोडं जोरात चला. थोडं जोरात. ओके. थोडं जोरात. व्हेरी गुड. किती % फरक वाटत आहे? तरी 43% सगळं बॉडी असं वाटते. असे एक लगेच तर काय होणार नाही एवढं. 50% फरक आहे. 50% अबाव वाटतं असं. आणि हे स्कॅपुलाला खूप फरक आहे तसं जाणवत नाही बिलकुल. आता 70-80% ना. व्हेरी गुड. ओके.